रायना ಗ್ಲಾಸ್ ಆಡ್ಲ ದೇಶ ಮೆಳ್ಳತ್ತು ಓಡ್ಬಿಡ್ತು ಓ ಕಿನ್ನಿ ಹೊಡಿಸೋ ಲಾಟ್ ಬಿಟ್ಟಿಯ ಅಂಗಡಿಸೋ ಗೂಡ ಅಂಗಡಿಸೋ ಒಳ್ಳೆ ಗ್ಲಾಸ್ ಅವ್ನು ಕಾರ್ ನಡಿದೆ ಮುಂಟ ಎತ್ತು ಓಡು ಬೆಳ್ಳೆ ಮುಂಟಾಯಿ ರೀ ಬಾಜಿ ಇಲ್ಲ ಅಂದಲ್ಲಿ ರೀ रायना तुझ्या गाडी येताना दोन छाकले म्हणे आणण्यात आलं नाही रे छाकलं काय त्याला म्हटलं किन्नी गोलीस लाट फोटो गोड्यांग दिसो कर्नाटकीचे म्हणता आणि छाकलं कर्नाटकला केरळा रात्री की ना चाकले मोरण देत रे ये राहना आऊ तुझ्या गाडी इसारता रे राहना ये सोर्रो आणि बाईल सोर्रो आणि बाईल समजाले आणि तू आप आहे सड्ड घनचांद रे त्याला म्हणे सोर्रो आणि बाईल म्हणले आबाई घनचांत सड रे आणि तो ह्याला मा मोठे खासदार जाऊन आणि 4-5 वर्षां जाईन माका एक्सपिरियन्स नाही सांगितलं बरं तुझे खासदार जाऊन आणि जाऊ नका मग सेट जाईना म्हणता हा सेट जाईना एकी ते किती रे अवे ते ऐकण्यासाठी कितले स्लो गेल्या रे अंग एकी सेट जाईना या नाही रे तू आग्नेशाड येताना स्लो गेले रे सेट जाईना इतले स्लो ब्रेक घालून काय नाही बेस्ट आणि तू ब्रेक घालणं वसाना कर ना तू सोलोनोस सेट जातात ही आयडिया म्हाका येवंक तुला या केल्लम थँक्स आणि म्हाका सोलोन येता सोलो राहना मज्जा लेका रे पर्यावरणी बाईल आपाय सर रे होय ते कशें म्हणटाय बायलेचे तापाय सर ते कशें म्हणटाय सड रे ताजे बायलेचे तापाय सड रे सर्व म्हणी वडणार रे अळे रायना ऐक सांगितलं ऐक राव चूर घाल पड नाका ते मग आणि वैर ओढले नाही रे कंट्रोल करते केल्लम कंट्रोल रायना कालं ಗೊತ್ತಾ अरे सोर्रो असा पडे सोर्रो आता FTPL झाल्या रे ताजो टेम्पर असा पडे ते 2 पार मुसोर मात्र असता रे रायना ते इल्ले तशें म्हाका जाता आता आम्ही सोर्रो पियला झाल्या रा पडे तो 2 पार मुसोर मात्र आमच्या तकल्यार सोडून बसता रे रायना त्यांत बायल सकाळी तकलेर सोडून बसत जाल्यार बिलकुल घ्यावना रे बिलकुल घ्यावना दिसा कसो म्हणी हांव कंट्रोल करता रे रायना रातीची आवाज त्या कोणा जाय रे ती आवाज त्या ती म्हाका मात्र गुत्तू रे रायना नी म्हाका खाता जाल्या उपरांत हांव सांगता जायना आता एक्सपिरियन्स नाय तुका काजार जायचे काजार झाला उपरांत पडे आता हांव कशें सांगता पडे ताज्यावर नी पास्ट सांगता की ना पडे तू जायत नी केल्लम
फुगा खायला की पातळ सोडा तुझी बाल सोड धावल्याने कोण ओळले रे रायना म्हणजे बाईला सांड असं होणार रे माका तर घरातला बाहेर गेला असं झाल्या आम्ही जिल्ह्यात तुझी बाल सोड धावली म्हणून असं झालं अळे आऊ सदा नित कामात येताना माई सुनाची लढाई रे लढाई मुळे रे कंच्या नोमण्याची रे आज नीट ना छापे ठाणे रांधल्या समाजाऊ ना माका ये ऐकून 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 पूर्व झाले रे रायना एक दिवस खांडा बाटे भारी जोर लढाई झाली रे रायना लढाई मुळे भयंकर लढाई म्हणजे बायलेन म्हणाली म्हणजे बायलेन म्हणाली रे रायना माझ्याकडे एकत तुझ्या आवेन रावाचे नातल्या रावे रावाचे ये खाले ते तू आता तर निर्धार कर म्हणाली आता तर निर्धार कर म्हणाले रे रायना वैर रे रायना अत्यंत निर्धार कर म्हणाली वैर रायना अत्यंत निर्धार कर म्हणाली गुत्ता तुका होय आता ऐका मुगार सांग मुगार त्यांचं रे अत्यंत निर्धार कर म्हणाली मुगार सांग मुगार मुकार आम्ही भाटी मुकार चिंतवणार रे रायना माका रागान संकट दैत आम्ही रागान काले सांगल्या गुत्ता तू हे राहून नाका गो म्हणजे आम्ही येदी राहून नाका दोघा या घरात निकाळा माका काल आमच्या कामाचे कमाल असल्यावर पुरव तिथल्या मुळ्यांत मुळले रे रायना माई सुनो दोघांनी उठ्टू झाली दोघांनी म्हणून माका घरांतला बाहेर घालो रे आता रायना आता ती दोघांनी उठ्टू घासात रे माका आता घरी ना कामाला येणार निताई राहू का आवे निता आवे निता When you add more flavor and color to the palette of life, I say ya, no more fighting. Everyone's hyping, kick it to the mix 'cause they all tighten. When you're alive, you never really ever die. No laws, no kings, no. एक काम करूया आम्ही दोघांनी टाईट झाल्यावर करूया तरी झालं ऑलरेडी पोचून पिऊन जा जाऊया नाही गाणे चेटवांचे साईड स्लो वरचा आहे गाडी एक साईडचं जाय ना तू म्हणताय ते कसे नाव सांगतो सोमा कांड सोड नाही जायचं कांड सोमा आण तुझी पण क्लीन करणं आहे म्हणता मागा एक्सपिरियन्स ना ते मला आता फुल सोडून गाडी द्या ते वण्णी आले कधी येत क्लोज गाडी द्या तो एक डायलॉग झाला क्लोज गाडी द्या ते बाटली आणणे ती अनेक बाटली आणे उदकाची तुझे स्ट्रॉंग घरातलं बाहेर घाललं म्हणल्या ते समाजा आता ती मोगाना तीन बघणार मग घरी ना कामाला येईन घरी ना कामाला येईन तिथल्या टाकेर करतो म्हणून तू पोट आहे होय पोट तू होय महिना असं का
त्याचं आम्हाला करता झाले काल शोल्डर सायला प्रवी झूम करीत नका प्रेमात नका की नका नका ते ॲक्शन सोडवणं जाता तुझे मागे वय वय कमी जाता वय हां रेकॉर्डिंग करत ना ते रेड त्या वयर REC बरेला दिसता REC बरेला अरे सी दिसाना रेड्डाच्या वयर ना असं असतं असं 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 ना का ना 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 आणतो जगत्या बघत आहे ना लजंटी प्रो